आमच्या न्यूज 11 चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा। मालकातर ग्रामपंचायतमधील करोडोंचा निधी उपलब्ध होऊनही विकास कामे झाली नाहीत। ग्रामसेवकांकडून माहिती देण्यास टाळाटाळ, नागरिक हतबल। मालकातर तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथील ग्रामस्थांनी गेल्या 2 वर्षापासून माहितीच्या अधिकारात माहिती मागवली होती। त्या अनुषंगाने दिनांक 29/10/2021 रोजी ग्रामसेवक KS परदेशी यांनी ग्रामस्थांना पत्र देऊन त्यात दिनांक 16/11/2021 रोजी सन 2016 ते आजपर्यंत ग्रामपंचायत तर्फे राबविण्यात आलेल्या विकास कामांची यादी तसेच कोणकोणती विकास कामे झाली आहेत, त्या कुठे किती निधी वापरला आहे अशी माहिती मागवली होती। त्या अनुषंगाने आज रोजी ग्रामसेवक परदेशी यांनी ग्रामस्थांना विश्वासात घेऊन पत्र देऊन माहिती 16/11/2021 रोजी दिली जाईल असे आश्वासन दिले होते, परंतु आज रोजी ग्रामसेवक परदेशी यांनी ग्रामस्थांना आचारसंहिता लागू झाली आहे असे सांगून वेळ मारून नेल्याचा प्रकार केल्यामुळे ग्रामस्थांचा संताप अनावर होत ग्रामस्थांनी माहिती द्या, नाहीतर पुढे मतदान वाचू देणार नाही असे सांगून ग्रामस्थांना ग्रामसभा वादळी स्वरूपात चांगलेच गाजवली। याच्या अगोदर तेव्हा तुम्हाला काय लेटर अजेंडा दिलेला होता का त्यांनी? हे शिपाई वगैरे येतात आणि अजेंडा नाही दिलेला होता, मीटिंग होते अजेंडा नाही दिलेला नाही। तर तुम्ही जे सर्व माजी सदस्य आहेत ग्रामपंचायतचे, तुमचं काय मत आहे? आज हिशोब द्यायला पाहिजे का नाही त्यांनी? हो, आधी सब पाहिजे होतं ना, आधी सब पाहिजे होतं ना, असं तुमचे आणि पूर्ण गावकऱ्यांचं म्हणणं आहे। हो ना, बरोबर आहे दादा? आचारसंहिते आम्हाला बोललेच नाही ते, आणि मीटिंग घेऊन हिशोब द्यायचं बोलले होते, बस फक्त तितकंच माहिती होतं आम्हाला। आपली मीटिंग झाली होती तेव्हा मी तुम्हाला एक शब्द बोललो होतं, सगळ्या मेंबरांना बोलवा, काय ग्रामपंचायतात निधी आले हे ते सांगा, नंतर कळवा असं मी तुम्हाला सांगितलं की नाही? ती आठवण आली की नाही तुम्हाला आता? आज आमचं ऐकलं असतं तर तुमच्या एकट्यावर हे आले असतं का? तुम्ही एकटे उत्तरावर दिले, आम्ही जर कधी विचारलं आमचं उत्तर तुम्ही दिलं असतं ना, आमचं कधी ऐकलं असतं, हे सगळं आता मुसली आहे हे कोणीच नाही बोलणार, आम्ही सगळं यांना उत्तर दिलं असतं। त्यात कोणालाही न सांगता किंवा अजेंडा न देता मतदार वाचत होत होते व प्रोसिडिंग रजिस्टरवर काही एक विषय न लिहिता कोरी जागा सोडून ग्रामस्थांच्या सह्या अंगठे घेतले जात होते। यामुळे ग्रामस्थांनी ग्रामसेवक परदेशी व प्रशासक राठोड यांना प्रश्नाची सरबती करून सोडले। त्यात महिला उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी देखील त्यांना वारंवार माहिती विचारली असता त्यांनी ती माहिती देण्यास टाळाटाळ केली अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे। कारण गावाचा निधी गेला कुठे असा प्रश्नचिन्ह निर्माण होत दिसतोय। न्यूज 11 नंदुरबार।